नमस्कार, बालविश्वमराठी बेबीवर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळा स्पेशल 5 बाळाचं वजन वाढवणारे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, बाळाला भरपूर एनर्जी आणि ताकद देणारे असे लाडू पाहणार आहोत। हे लाडू तुम्ही बाळाला स्नॅकमध्ये देऊ शकता। पाहूया कोणते असे 5 लाडू आहेत। पहिला लाडू आहे डिंकाचे लाडू। या लाडूमध्ये भरपूर अशी एनर्जी असते, बाळाचं वजन पटकन वाढतं, रोगप्रतिकारक शक्ती छान बिल्ड व्हायला मदत होते, बाळाची हाडं ही मजबूत होतात। शिवाय बाळाच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी, त्वचेच्या आरोग्यासाठी, हाडांच्या आरोग्यासाठी हे एक्सलंट असे हे लाडू आहेत। याची डिटेल रेसिपी तुम्हाला या व्हिडिओ खाली असणाऱ्या कमेंट बॉक्समध्ये मिळेल। हे जे लाडू आहेत हे बनवण्यासाठी तुम्हाला डिंक हे तुपामध्ये तळून घ्यायचं आहे। तुम्हाला हवे असणारे ड्रायफ्रुट्स तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत। खारीक किंवा खजूर तुम्हाला घालायची आहे आणि त्याचबरोबर थोडीशी इलायची घालायची आहे आणि हे सगळं जे मिश्रण आहे हे सगळं मिश्रण तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं असेल तर थोडासा गूळ सुद्धा घालू शकता। हा गूळ घालण्यासाठी तुम्हाला तुपामध्ये हा गूळ हलकासा वितळून घ्यायचा आहे, याचा पाक करायचा नाही। आणि आपण जे बारीक केलेले सगळे ड्रायफ्रुट्स आणि डिंक आहे तर ते जे मिश्रण आहे हे मिश्रण तुम्हाला त्या गुळामध्ये घालायचं आहे आणि त्याचे लाडू वळायचे आहे। बाळ खूप लहान असेल, लाडू खात नसेल तर अशा वेळी ही पावडर करून ठेवायची आहे आणि बाळाच्या आहारामध्ये, बाळासाठी खीर बनवत आहात किंवा आणखी गोड पदार्थ बनवत आहात तर त्यामध्ये हे देऊ शकता। डिटेल रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकता। दुसरे लाडू आहेत ते म्हणजे तिळाचे लाडू। तिळामध्ये सुद्धा भरपूर अशी एनर्जी असते, बाळाला हिवाळ्यामध्ये उबदार ठेवण्यासाठी हे खूप फायदेशीर असं आहे। तुम्ही इथे रेसिपी पाहू शकता। मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे तीळ गरम करून घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडासा गूळ घातलेला आहे, ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर इलायची घातलेली आहे आणि हे आपल्याला पल्स देऊन मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे। याला वेगळं असं तुम्हाला तूप किंवा तेल घालण्याची गरज नाही पडत। तिळामध्ये जे ऑइल असतं ते रिलीज होतं आणि छान तुम्ही याचे लाडू वळू शकता। तुम्ही इथे पाहू शकता खूप छान लाडू होतात। दिवसातून एक लाडू सुद्धा बाळाला हा इनफ होतो। त्यानंतर पुढचा लाडू आहे ते म्हणजे खजूरचे लाडू। खजूरमध्ये सुद्धा भरपूर असं आयरन असतं, बाळाचं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, हाडामध्ये ताकद आणण्यासाठी, बाळाला भरपूर एनर्जी आणि स्टॅमिना देण्यासाठी हे फायदेशीर असे लाडू आहेत। मी ते खजूर घेतलेलं आहे, थोडेसे रोस्ट केलेले तीळ घेतलेले आहे, ड्रायफ्रूट पावडर घेतलेली आहे, काळे मनुके घेतलेले आहेत, थोडीशी इलायची घालून हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे आणि याचे लाडू वळलेले आहेत। खूप छान लागतात हे लाडू, मुलं अगदी आवडीने खातात। त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे नाचणीचे लाडू। हे जे लाडू आहेत हे सुद्धा मुलांच्या हाडामध्ये बळकटी आणण्यासाठी, बाळाला भरपूर आयरन, कॅल्शियम देण्यासाठी फायदेशीर आहेत। मी ते भरपूर असं तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे नाचणीचं पीठ घातलेलं आहे, थोडे ड्रायफ्रूट घातलेले आहेत आणि हे आपण ज्या पद्धतीने बेसनचे लाडू करण्यासाठी बेसन भाजतो त्या पद्धतीने हे नाचणीचं पीठ भाजायचं आहे। गोडव्यासाठी मी यामध्ये जे गूळ आहे हा खिसून किंवा बारीक तुकडे करून घातलेले आहे, इलायची पावडर, थोडीशी ड्रायफ्रूट पावडर आणि थोडेसे तीळ टाकून याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत। हे लाडू सुद्धा भरपूर टेस्टी लागतात, मुलं खूप आवडीने खातात। तुम्ही ते पाहू शकता खूप छान आपले हे लाडू झालेले आहेत। त्यानंतर सगळ्यात शेवटचे लाडू आहेत ते म्हणजे चुरमुऱ्याचे लाडू। चुरमुऱ्यामध्ये भरपूर असं फायबर असतं, आयरन असतं, बाळाच्या डायजेशनसाठी, बाळाच्या बोन्ससाठी, बाळाला भरपूर एनर्जी, स्टॅमिना देण्यासाठी एक खूप छान असं हे स्नॅक आहे। हे लाडू बनवण्यासाठी मी इथे जे चुरमुरे आहेत हे हलकेसे गरम करून घेतलेले आहेत आणि इथे गुळाचा आपल्याला पाक करायचा आहे, गोळी पाक बनवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे चुरमुरे घालायचे आहेत। मी इथे थोडीशी फ्लेवरसाठी इलायची पावडर सुद्धा घातलेली आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घातली तरी सुद्धा हे खूप छान लागतात। याचा गोळी पाक या पद्धतीने आपल्याला चेक करायचा आहे। जर याची छान गोळी बनत असेल तर त्यामध्ये आपल्याला जे आपण थोडेसे हलकेसे गरम करून घेतलेले जे चुरमुरे आहेत, कुरकुरीत असे चुरमुरे, ते घालून घ्यायचे आहेत। हलकंसं थंड झालं की याचे लाडू वळून घ्यायचे आहेत। खूप पटकन 5 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे, मुलं खूप आवडीने खातात, बाळासाठी अगदी छान असा एनर्जेटिक स्नॅक आहे। खूप छान असे हे सगळे लाडू बनतात, हिवाळ्यामध्ये मुलांना जरूर द्या। हिवाळ्यामध्ये मुलं हे उबदार, तंदुरुस्त आणि निरोगी राहायला आणि विशेषतः बाळाचं वजन पटकन वाढायला मदत करतात। सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग, बाय बाय।